पुन्हा स्वागत करता. दंडवत प्रणाम. आयचे सेशन वैष्णव कीर्तनांतू संध्यातू हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन अस. तशी प्रथम जावनो आमगेलो सांगू येता आसाची लोकेशन आहे प्रभूजी. हरे कृष्णा प्रभूजी, स्वागत अस तुमका सेशनाक. तुम्ही स्टार्ट करूयात. म्युटर असाल प्रभूजी. आणि पीठ मातेची. हरे कृष्ण प्रभूजी. ओके, तांगेल नेटवर्क द इश्यू की म्हणून ना प्रभूजी ऐक पडता ना तुमगेलं वॉइस. ना ऑडिबल नाच तुम्ही. ना तुम्ही कसले सांगिल ऐक पण आमका तुम्ही लिव जाव नो आपास तुमगेल नाही, मोबाईल त्यांनी आणतो. सेकंड करता म्हणता सर रश्मी भट ओके माताजी. ओके सेकंड तुम्ही सेकंड वन देऊन अंक मागितले. हरे ओके कृष्ण. ओके. हरे कृष्णा. मुखार सुनवच्चा दिव्य देसाई माताजी असा नवा. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. हरे हरे कृष्णा कृष्णा. माते. संगा माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी हरी कृष्ण भारी चंदकोन संगीत हरी हरी बोल थँक यू सो मच माताजी अशी मु ಕಾರ್ಯವನ್ನು तुमगेल साव देव का म्हणून हांव निमगून घेता हरे कृष्ण चैतन्य चरितामृत ಅಂತೂ मध्य लीला ಅಂತೂ अशी सांगला की हरेर नाम हरेर नामेव केवलम खलौ नास्तेव गती अर्यता म्हळ्यार ही हरी नामल निमित्त त्याशिवाय आमकांचे गती ना म्हणून सांगून चैतन्य चरितामृतान सांगिल्लें आसा मध्य लिलांतू तशीची आम्ही नित्याची हे आमगेले प्रभुपादान दिलेले संकीर्तन आंदोलनांतू आम्ही पुरा जनांनी भागवहिसून घेवका आणि कितले इझिली आमकां त्यांनी एक जप केल्यारी आमकां मोक्ष मेळ्ळो जाता आणि देवाल धामाक खंडित जावन वचा जाता म्हूण सांगून प्रभुपाद त्यांनी सांगताचे आमकां आमी मस्त भाग्यवंत आसा की आमकां भागवत पुराण कोंकणी दाखोवन आमकां एक जप करतसले एक आमकां त्यांनी एक शिकोवन दिल्ले एक्चुअली मिगेल तसलेक म्हाका गोत्तू ना आशिल्लें जप करचे विशयारी तशीच हांगा मस्त जनांक आशा पुरोची हे हे प्लॅटफॉर्मा निमित्त आमकां एक जप करचे कशी म्हूण सांगून त्यांनी एक शिकयलें भक्ती मार्गार कशी वचका म्हूण आमकां शिकयला तशीच आमी मुखारसून वचा हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी
हरे कृष्णा। लोकेश प्रभु जी, नाम प्रभु जी, ऑडियो। हरे कृष्णा। ऐकपणा प्रभु जी। हरे कृष्णा. मुखार सुनवच्चा? माया नायक माताजी असा नवा. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी, स्वागत आहे तुमका. हरे कृष्ण हरे माता, जय कृष्णा. पटना. हा वय वय. हरे कृष्णा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. हरी हरी बोल. देवाक मोगानी कशी आपोवेत म्हूण सांगून तुम्ही ते कीर्तन रुपारी आमकां सांगिल्लें भारी छंद जाला माताजी. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी, माया माताजी. भारी छंद करून सांगला. हरे कृष्णा. अवकाश दिला म्हाका धन्यवाद. प्रत्येक सेशन येवन तुम्ही सांगता म्हणून सांगला हांव निमगून घेता. हरे कृष्णा. हरे कृष्ण महामंत्र सांगल्यारी आमगेल माइंड कंट्रोल जाता. आमकां देवा लेगी उल्लोचेक जप करतना देवनी आमी मात्र आसपाची. ते मस्त भक्तीन केल्यारी आमकां देवा पडोवच्या जाता म्हूण सांगून म्हणटाची आनी अनुभव हे करूं जाता आमकां. आनी आमकां मस्त हॅपीनेस मेळटा आनी आमी केल्ले कसले पाप पुरा नाश जाता म्हूण सांगून सांगिल्लें आनी आमकां देवाले धामा वचूं जाता. आनी आमी जप कसले करता म्हूण सांगू. आमी न्हाताची भायरचे देह धुताची तशी भितर वयले आत्माक आमी जेवण दिवका नवय आनी क्लीन करका नवय. तें हरिनामाल देखून मात्र जाता म्हूण सांगून आमगेल गुरु परंपरेन सांगता आसाची. हरे कृष्णा. तशी मुखार सुनवच्या. नेक्स्ट कीर्तन सांगू येता आसाची नंदिनी माताजी. नंदिनी किणी माताजी सांगता आसाची. हरे कृष्णा. हरे माताजी कृष्ण माता. तुमक स्वागत हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे, राम राम हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. हरी हरी बोल. भारी छंद कोण सांगला माताजी तुम्ही. भारी लाईक झाला. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. अशी मुखार सुनिಯವನು वैष्णव कीर्तन सांगून हाव निमगून घेता. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ಭಗವದ್ಗೀತೆ ಅಂತೂ 8 ಚಾಪ್ಟರ್ ಅಂತೂ ಪಂಚಾತ್ತು ಶ್ಲೋಕ ಸಂಗ್ಲಾಕಿ ಅಂತಕಾಲೇ ಚ ಮಾಮೇವ ಸ್ಮರನ್ ಮುಕ್ತ ಕಲೇವರಂ ಯ ಪ್ರಯಾತಿ ಸ ಬದ್ಭಾವಂ ಯಾತಿ ನಾಸ್ತೃತ್ಯ ಸಂಶಯ. अंतू देव सांगत की अंत्यकाल अंतू कोण मिगेल नामस्मरण करता मकुडगास करता हांव तांकां मिगेल धामा व्हरता म्हूण सांगता. आमकां अंत्यकालारी तागेल नाम स्मरण करता म्हूण जाल्यारी अनुनित्य म्हळ्यार प्रति क्षण क्षण वरेन देवाल नाम स्मरण करता. तेदन मात्र अंत्यकालारी आमकां काडो जाता म्हूण सांगून मिगेल अनुभव हे. म्हळ्यार एव्हरी मिनिट एव्हरी सेकंड आम्ही कसले काम करोची काम करता आसतना बरें देवाल नामस्मरण करता. तेदन मात्र आमकां त्या स्टेजार वचून पावचे जाता. प्रभुपाद सांगता की लाईफ इज प्रिपरेशन, डेथ इज एक्झामिनेशन. तशी जावन आम्ही नित्याची देवाले
हरिनाम घेवका. हे पुरा आम्ही हरिनाम घेवका म्हणून सांगून आमकां शिकोवन दिल्लेची शिला प्रभुपादांनी तांकां मस्त मस्त ऋण असाव. हरे कृष्णा. मुखार सुनवच्या कीर्तन सांगू येता आसाची. लोकेश प्रभुजी असाव. हरे कृष्णा माता ऐकत होता. वै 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 प्रभुजी. हरे कृष्णा. सांगा प्रभुजी. मस्त स्वागत असतं तुमचं. हरे कृष्ण. आता व्हिडिओ झाला माताजी बँड विड्थचा प्रॉब्लेम असतो. ओके ऐकलं ना. वै वै वै. ओके ओके. हरे कृष्णा. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा रामा हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा रामा हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे हरे, हरे कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे हरे, हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभुजी, दंडवत प्रणाम. भारी चंद झाला प्रभुजी. हरी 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 बोल. मस्त मस्त धन्यवाद. नेट इश्यू हरि आशिल्ले. बोल हरि बोल. हरी बोल. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. हरे कृष्ण नाम महामंत्र जप आम्ही ब्राह्मी मुहूर्तारी सकाळीची ब्रह्ममुहूर्तार केल्लारी भारी चांग. तेदना आम्मेनी देव मात्र आमगेलोट्टू कनेक्ट जावन आसताची. तशें जावन हांव पुराजनाले निमगुजकी प्रितीनी भक्तीनी आम्ही देवाले नामस्मरण करूया. तशीची देवाल धामा वच्चाक आम्ही योग्य जावया म्हणून सांगून हांव निमगून घेता. तशी मुखार सुन वच्चा आजी आमगेलो डसाची कीर्तन सांगोक गणेश शणे प्रभुजी आणि ग्रेस मधुरा माता मंदाकिनी माताजी असाची. हरे कृष्णा माताजी दोग जणा काही स्वागत अस. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. माताजी. थैंक यू. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हरे। कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। जय पंचतत्वा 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 जय पंचतत्वा। जय जय प्रभुपाद जय प्रभुपाद जय प्रभुपाद जय प्रभुपाद। जय गुरुदेव जय गुरुदेव जय गुरुदेव जय गुरुदेव। निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल। हरि नाम संकीर्तन की जय। शील प्रभुपाद की जय। शील गुरुदेव की जय। निताय गौर प्रेमानंदे। हरि हरि बोल। हरी बोल. हरे कृष्ण माताजी. तू इंग्रज लोकांवरून चढल्या आमका भारी लायचला माताजी संकीर्तन ऍक्च्युअली असोसिएशन ಅಂತೂ आम्ही केल्लरी भारी लायचता हे ऑनलाईनर जल्लरीच वरेन आमका तुम्ही मस्त छान करून आमका भारी लायचले वर्ड नाम गेले की हा प्रभू अशीच थँक्स एक सांगतो माताजी, प्रभू थँक्स सांगतात आणि लाईक सपोर्ट केलं तशी. वै वै भारी चंद करून प्रभूजीन वरेनाची मस्त चंद करून सांगला सांगेलो वॉइस वरेना भारी लायक अस मस्त मधुर अस माताजी दोग जणले वॉइस हरी हरी बोल हरि हरि हरे बोल। कृष्णा. आमका असल एक असोसिएशन ऑनलाईनर मेळ्ळा आम्ही पुरा जनांनी हे भक्ताले असोसिएशन घेवया अशीच मुखार सुनू देवाल नामस्मरण करता करताची आमगेल जीवन मुखार सुया तंतू मेळचे एक संतोषू देवाल नाम कळ्ळरी पुरो आमका
मस्त संतोष मेळटा. तुम्ही पुरा जणांना अनुभव करून शकतो. भारी लायक एकले कशी एकले कीर्तनीय असं भारी भावपूर्ण जाऊन सांगता असाची तशीची मुखार सुनवच्या नेक्स्ट कीर्तनीय येता असाची श्रीमती शिल्पा हेगडे माताजी. हरे कृष्णा माताजी, स्वागत असतो तुमका. हरे हरे कृष्ण. कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल। नाम संकीर्तन की जय। श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। हरी हरी बोल माताजी. किती मोगानीक देवाका आपोचे ते पुरा आमी अंतू शिकलींची. हरे कृष्णा माताजी. शिल्पा हेगडे माताजी मस्त मस्त धन्यवाद. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. तशीची मुखार सुनवच्या आमगेलो आसाची नेक्स्ट कीर्तन या सांगच्याक येता आसाची माधव चरण दास प्रभुजी. हरे कृष्णा प्रभुजी. दंडवत प्रणाम. स्वागत अस प्रभुजी. मस्त काढल्यानंतर प्रभुजी कीर्तन ऐकता असाचे आम्ही. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभुजी. तुम्ही म्यूटार असाची. अनम्यूट करू. हरे कृष्णा. येतोय आवाज? हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण
हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण। हरी हरी बोल प्रभु